हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपाली कुक स्टुडिओ मध्ये। आज मी तुम्हाला खोबऱ्याची बर्फी बनवून दाखवणार आहे। ओल्या खोबऱ्याची बर्फी। त्यासाठी लागणारे साहित्य बघू आपण। इथे मी 2 वाट्या ओलं खोबरं घेतलंय, किसून घेतलेलं आहे। तुम्ही किसण्याऐवजी तुम्ही मिक्सर वरती सुद्धा बारीक करू शकता। 1 वाटी साखर, ड्रायफ्रूट घेतलेत, साजूक तूप, विलायची घेतली बारीक करून आणि 1 वाटी दूध घेतले। आता आपण ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवायला सुरू करूया। इथे कढई ठेवली, आपण गॅस चालू करू। कढई आपली गरम झालेली आहे। आता आपण तूप घालू आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण हे खोबऱ्यासाठी यामध्ये काढून घेऊया। व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला तुपामध्ये। आपल्या खोबऱ्याचा किस व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे तुपामध्ये। तूप पण आपण घालायचं नाही, मीडियम गॅसवरती यामध्ये आपण 1 वाटी दूध घालणार आहे। जसं लागेल तसं थोडं थोडं दूध घालूया। परत मिक्स करून घ्या। एक ते 2 मिनिटं छान आपल्याला दूध टाकल्यानंतर आपलं खोबरं व्यवस्थित परतवून घ्यायचं। दुधाचा ओलावा थोडा सुटला पाहिजे। अशा पद्धतीने आपल्याला खोबरं आपलं परतून घ्यायचं। हे व्यवस्थित आपलं खोबरं मिक्स झालेलं आहे। यामध्ये आपण विलायची घालूया। तुम्हाला जेवढं गोड होईल त्यानुसार छान मिक्स करून घ्यायचं। दुधामुळे काय होतं तर आपली खोबऱ्याची जी बर्फी आहे ती एकदम मस्त आणि पांढरी शुभ्र तयार होते। आपण 1 ते 2 मिनिटं करतो। व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे छान कोरडं झालेलं आहे। खोबऱ्याची बर्फी इथे मी 1 ताट घेतलेला आहे। ह्या ताटाला आपण तूप लावून घेऊया व्यवस्थित। छान पुसून घ्यायचे ताटाला तूप। हे बघा, या ताटाला मी व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे। आता आपलं हे जे मिश्रण आहे ते आपण या ताटामध्ये काढून घेऊया। हे सर्व साहित्य मी यामध्ये काढून घेतलेलं आहे।
आपलं मिश्रण यामध्ये काढलेलं आहे. आता आपण या डिश मध्ये व्यवस्थित पसरवून घेऊया. यामध्ये मी व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ड्राय फ्रूट टाकूया थोडेसे. व्यवस्थित असं मी या ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावरती ड्राय फ्रूट पण टाकलेले आहे. आता आपण हे 15 ते 20 मिनिटं फ्रीज मध्ये सेट करण्यासाठी ठेवूया. तुम्ही फ्रीजच्या ऐवजी बाहेर सुद्धा एक अर्धा तास ठेवू शकता. इथे हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. एक 15 ते 20 मिनिटानंतरून आपण फ्रीज मधनं बाहेर काढलेले आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊ. वाव, या सर्व वड्या मी या प्लेटमध्ये काढून घेतेय. अतिशय सुंदर व मस्त अशा आपल्या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अशी आपली खोबऱ्याची बर्फी इथे तयार आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तुम्ही फ्रीज मध्ये ठेवण्याऐवजी बाहेर सुद्धा एक अर्धा तास सेट करायला ठेवू शकता. ह्या वड्या सर्व मी या प्लेट मध्ये काढून घेतलेल्या आहेत. अतिशय सुंदर व मस्त अशा आपल्या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने खोबऱ्याच्या वड्या बनवून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझी ही खोबऱ्यांच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.